Today we'll begin with chapter 11, electric current through conductors. Earlier, while studying contents from chapter electrostatics, we learned what are electric charges and if are kept stationary, if are localized, are kept at rest, we studied different properties shown by that electric charges. So, study of charges at rest is studied under heading electrostatics, which we already studied while studying contents from chapter 10. In chapter 11, we are interested to study the behavior of electric charges if are in motion. So, flow of electric charges constitutes electric current. So, while studying electric current, we have to move the charges and we have to observe their motion. So, we can move or we can set the charges in motion either positive or negative, as well as we can flow positive ions as well as negative ions. So, charges which can be set in motion, which can be set in flow are either positive charges, negative charges, positive ions, negative ions, etc. Motion of one kind of charges in one particular direction gives you electric current. This electric current can be observed in different media. When we observe lightning in rainy season madhe lightning hota na, teva kay hota, charges che kay hota, motionas hota na. So that time we observe the motion of charges in space or in vacuum. Similarly, this motion of charges, flow of charges can also be observed through material medium. आता material medium म्हणजे कुठले सांगा? कुठल्याही material medium मधून charges flow होतात का? If I consider this duster, is it possible to observe the flow of charge from one end of a duster to other? नहीं ना, मग डस्टर काय झाला? It has negligible conductivity and thus is called insulator. So, through all material media, the motion of charges is not possible. The material media which are extremely conductive are called superconductors. हे जे material media आहेत ना, ते तुम्ही वेगवेगळ्या टाइप्स मध्ये क्लासिफाय करू शकता. वन कॅटेगरी ऑफ मटेरियल मीडिया विच आर एक्सट्रीमली कंडक्टिव और सेंसिटिव फॉर द फ्लो ऑफ चार्जेस आर कॉल्ड सुपर कंडक्टर्स. फ्यू मटेरियल मीडिया आर हायली सेंसिटिव. दे आर नॉट एक्सट्रीमली सेंसिटिव बट हायली सेंसिटिव. सच वी लेबल एज conductors. Few material media are negligible conductivity. The flow of charges is not possible through them. Such material media are called insulators or bad conductors. And there are few material media which conductivity, electric conductivity, lies between good conductors and insulators. Such material media are called, sanga naava tumhala maiti hai, what are they called? Semiconductors. Semiconductor shabd aikla hai, manje apan ya material medium madhun pan charges cha flow observe karu shakto. The flow of charge is possible through space, through vacuum, as well as through material media. Material media thus we can categorized into superconductors, good conductors, semiconductors and fourth class is insulators. कळलं? मग आपण काय करणार? स्पेस मध्ये पण आपल्याला अभ्यास करणं शक्य नाहीये.
बॅड कंडक्टर मधून फ्लो आपल्याला अभ्यास करणं शक्य नाही. मग आपण काय प्रिफर करायचंय? वी विल स्टडी इन दिस चॅप्टर द फ्लो ऑफ चार्जेस गिविंग इलेक्ट्रिक करंट थ्रू मटेरियल मीडिया अँड विच आर ऑफ टाईप गुड कंडक्टर्स. मग आपण या चॅप्टर मध्ये नक्की काय शिकणार आहोत? वी आर गोइंग टू स्टडी द फ्लो ऑफ चार्ज पार्टिकल्स थ्रू गुड कंडक्टिंग मटेरियल मीडिया. मग ते सुपर कंडक्टर मधून जर फ्लो त्यांचा होत असेल तर त्यांचं बिहेवियर कसं असतं? सेमी कंडक्टर मधून जर चार्जेसचा फ्लो आपण ऑब्झर्व केला तर त्याचं बिहेवियर कसं असतं? त्याचा अभ्यास आपण यंदा करणार नाही. यंदा चॅप्टर नंबर 11 मध्ये वी विल फोकस ओनली द फ्लो ऑफ चार्जेस थ्रू गुड कंडक्टिंग मटेरियल मीडिया. आर यू गेटिंग? प्रत्येकाला कळतंय? मग काय काय लिहाल सांगा. राईट डाऊन. नंबर 1, फ्लो ऑफ चार्ज पार्टिकल्स कॉन्स्टिट्यूट्स इलेक्ट्रिक करंट. नंबर 1, फ्लो ऑफ चार्ज पार्टिकल्स कॉन्स्टिट्यूट्स इलेक्ट्रिक करंट. नंबर टू, फ्लो ऑफ चार्ज पार्टिकल्स कॉन्स्टिट्यूट्स इलेक्ट्रिक करंट. नंबर 2, वी ऑब्झर्व फ्लो ऑफ पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर्स. वी ऑब्झर्व फ्लो ऑफ पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर्स कॉमा निगेटिव्ह चार्ज कॅरियर्स. वी ऑब्झर्व फ्लो ऑफ पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर्स, निगेटिव्ह चार्ज कॅरियर्स. निगेटिव्ह चार्ज कॅरियर्स म्हणजे काय झाले? इलेक्ट्रॉन. आणि पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर्स म्हणजे काय सांगा रे? आयदर प्रोटॉन किंवा काय घेता तुम्ही? अल्फा पार्टिकल्स. बीटा पार्टिकल्स निगेटिव्हली चार्ज आहेत ना, आणि अल्फा पार्टिकल्स कसे आहेत? पॉझिटिव्हली. मग त्याची पण मोशन तुम्ही ऑब्झर्व करू शकता. किंवा एखादा इलेक्ट्रोलाइट तुम्ही घेतलाय आणि या इलेक्ट्रोलाइट मध्ये 2 इलेक्ट्रोड्स डीप केले, त्या इलेक्ट्रोड्स मध्ये आपण पोटेन्शियल डिफरन्स मेंटेन केलं तर आयनायझेशन होतं. पॉझिटिव्ह आयन्स विल मूव टुवर्ड्स निगेटिव्ह इलेक्ट्रॉन, निगेटिव्ह आयन्स विल मूव टुवर्ड्स पॉझिटिव्ह. म्हणजे आयन्सच्या पण मोशन आपण स्टडी करू शकतो. नंबर 3, पॉझिटिव्ह आयन्स निगेटिव्ह आयन्स एटसेट्रा. पॉझिटिव्ह आयन्स निगेटिव्ह आयन्स एटसेट्रा. नेक्स्ट पॉइंट नंबर 3, फ्लो ऑफ चार्जेस इज ऑब्झर्व्ड इन व्हॅक्युम ऑर स्पेस ॲज वेल ॲज थ्रू मटेरियल मीडिया. फ्लो ऑफ चार्जेस इज ऑब्झर्व्ड इन व्हॅक्युम ऑर स्पेस ॲज वेल ॲज मटेरियल मीडिया. मटेरियल मीडिया म्हणजे काय? कनेक्टिंग वायर्स घेतो ना आपण, 2 कॉम्पोनंट्स एकमेकांना जोडायला कनेक्टिंग वायर्सचे पीसेस घेता की नाही, ही वायर दिसते की नाही, मग ह्याला म्हणतात कनेक्टिंग वायर्स. इज दॅट क्लिअर? नेक्स्ट पॉइंट, मटेरियल मीडिया कॅटेगराइज्ड इन डिफरंट ग्रुप्स. मटेरियल मीडिया कॅटेगराइज्ड इन डिफरंट ग्रुप्स. नंबर 1, सुपर कंडक्टर्स. नंबर 2, गुड कंडक्टर्स. नंबर 2, गुड कंडक्टर्स. नंबर 3, सेमी कंडक्टर्स. नंबर 4, इन्सुलेटर्स. सुपर कंडक्टर्स, गुड कंडक्टर्स, सेमी कंडक्टर्स. नंबर 4, इन्सुलेटर्स. Insulators are also called bad conductors. Next point. We focus the flow of charges through good conductors. While studying chapter 11.
while studying chapter 11. Is that clear? कळलं मग आपल्याकडे काहीतरी एक कंडक्टिंग मटेरियल पाहिजे. इफ आय कन्सिडर एनी स्पेसिमन, एक मी कंडक्टिंग वायरचा पीस घेतला, त्याला काहीतरी ठराविक लेंथ असेल, त्याला काहीतरी ठराविक थिकनेस असेल, अँड इट वुड बी मेड अप ऑफ सर्टन मटेरियल. बरोबर. जनरली गुड कंडक्टर्स, ऑल मेटल्स आर गुड कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. मग तुम्ही कॉपर घ्या, ॲल्युमिनियम घ्या, कुठलंही मटेरियल जे मेटॅलिक आहे, इट ऑलवेज ऍक्ट्स ॲज गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. ऑल मेटल्स आर गुड कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. ऑल मेटल्स आर गुड कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. आता तुम्हाला माहितीये एनर्जी कॅनॉट बी क्रिएटेड नॉट बी डिस्ट्रॉइड. बरोबर आहे की नाही? मग जेव्हा ह्याच्यामधून मोशन होते, तुम्हाला ह्या मेटॅलिक कंडक्टर मधून करंट ऑब्झर्व करायचा आहे. बरोबर ना? मग तुम्ही एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन जनरेट करणार का? मग काय असतं सांगा? दिस मेटॅलिक कंडक्टर्स हॅव लार्ज नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स अँड दिस फ्री इलेक्ट्रॉन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द मोशन. ऍडम नेक्स्ट पॉइंट. फ्री इलेक्ट्रॉन्स आर चार्ज पार्टिकल्स. फ्री इलेक्ट्रॉन्स आर चार्ज्ड कॅरियर पार्टिकल्स इन मेटॅलिक कंडक्टर्स. फ्री इलेक्ट्रॉन्स आर चार्ज्ड कॅरियर पार्टिकल्स इन मेटॅलिक कंडक्टर. इन मेटॅलिक कंडक्टर्स. आता फ्री इलेक्ट्रॉन्स म्हणजे काय? ह्याच्यामध्ये असंख्य ऍटम्स आहेत. प्रत्येक ऍटम हॅज न्यूक्लियस ऍट द सेंटर अँड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्विंग इन डिफरंट परमिटेड ऑर्बिट्स अराउंड द न्यूक्लियस. द इलेक्ट्रॉन रिव्हॉल्विंग इन आउटर मोस्ट ऑर्बिट इज लूजली बाउंड विथ द न्यूक्लियस. प्रत्येक ऍटम मध्ये इलेक्ट्रॉन आहेत आणि ते शेवटच्या ऑर्बिट मध्ये इलेक्ट्रॉन असतात, ते न्यूक्लियसला लूजली बाउंड असतात. अँड सच इलेक्ट्रॉन्स आर कॉल्ड फ्री इलेक्ट्रॉन्स. सो सच इलेक्ट्रॉन्स आर अवेलेबल इन प्लेंटी ऑफ नंबर्स इन मेटॅलिक कंडक्टर्स. इज दॅट क्लिअर? ऍट नॉर्मल कंडिशन, नॉर्मल एनटीपी टेम्परेचर आणि प्रेशर जर नॉर्मल असेल तर काय होतं? हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत प्रत्येक ऍटमच्या आउटर मोस्ट शेल मधले, दे आर कंटिन्युअसली मुव्हिंग बट दे हॅव रँडम मोशन. They can move with any velocity in any direction. There are rule regulation काही नाही, random motion असते. So at normal condition, the free electrons in metallic conductors have random motion. And we never get any net charge motion of similar kind in one particular direction. हा इलेक्ट्रॉन इकडे जाईल, दुसरा इलेक्ट्रॉन इकडे जाईल, तिसरा इलेक्ट्रॉन अजून कुठेतरी जाईल. दे कॅनॉट लिव्ह दॅट मेटॅलिक कंडक्टर. मेटॅलिक कंडक्टर सोडू शकत नाहीत, लिव्ह करू शकत नाहीत, पण ह्याच्यामध्ये कसेही फिरत असतं. अँड वी डोंट गेट नेट चार्ज मोशन इन वन पर्टिक्युलर डायरेक्शन ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स. इज दॅट क्लिअर? बट इफ अंडर सर्टन कंडिशन all these electrons are forcefully driven in one particular direction, they tend to acquire drift velocity. मग आपण काय करायचं? या सगळ्या इलेक्ट्रॉन्सना, जे फ्री इलेक्ट्रॉन्स आहेत, त्यांना एकाच डायरेक्शनला मूव्ह करायचा प्रयत्न करायचा, पण फोर्सफुली ऑन देअर ओन दे हॅव रँडम मोशन. इज दॅट क्लिअर टू यू? सो इफ दे आर फोर्सफुली, then these free electrons experience force and with that force they acquire drift velocity and all electrons of similar charge move in one particular direction. We get net direction motion of charged particles
इन वन पर्टिक्युलर वे आणि मग तुम्हाला काय मिळतो इलेक्ट्रिक करंट मिळतो. इज दॅट क्लिअर? म्हणजे फोर्सफुली आपण ह्यांना ड्रिफ्ट करतोय, अदरवाईज त्या मोशनमध्ये असतातच पण कसे असतात रॅन्डम. नेक्स्ट पॉईंट, ॲट एनटीपी नॉर्मल टेम्परेचर प्रेशर, ॲट एनटीपी कंडिशन ऑर नॉर्मल कंडिशन, ॲट एनटीपी ऑर नॉर्मल कंडिशन दीज फ्री इलेक्ट्रॉन्स हॅव रॅन्डम मोशन. दीज फ्री इलेक्ट्रॉन्स ॲट नॉर्मल कंडिशन, त्यालाच एनटीपी म्हणता ना, नॉर्मल टेम्परेचर प्रेशर. दीज फ्री इलेक्ट्रॉन्स हॅव रॅन्डम मोशन अँड वी डोंट गेट नेट मोशन ऑफ दीज इलेक्ट्रॉन्स अँड वी डोंट गेट नेट मोशन ऑफ द इलेक्ट्रॉन्स इन वन पर्टिक्युलर डायरेक्शन, इन वन पर्टिक्युलर डायरेक्शन. नेक्स्ट पॉइंट, बट दीज इलेक्ट्रॉन्स हॅव ॲबिलिटी टू ड्रिफ्ट, बट दीज इलेक्ट्रॉन्स हॅव ॲबिलिटी टू ड्रिफ्ट विथ ड्रिफ्ट वेलॉसिटी इन वन पर्टिक्युलर डायरेक्शन, विथ ड्रिफ्ट वेलॉसिटी in one particular direction under application of electric field along the conductor. म्हणजे तुम्हाला जर मोशन हवी असेल, इलेक्ट्रिक करंट हवा असेल, तर हे सगळे इलेक्ट्रॉन्स कुठल्या तरी एका डिरेक्शनला पर्टिक्युलर काय करायला लागतील, मूव्ह करायला लागतील फोर्सफुली. मग आपल्याला सोपा मार्ग काय, व्हॉट वी डू, वी अप्लाय इलेक्ट्रिक फील्ड अक्रॉस द लेंथ ऑफ अ कंडक्टर. दिस इलेक्ट्रिक फील्ड कॅन बी जनरेटेड व्हेन वी कनेक्ट सोर्स ऑफ EMF across the length of a conductor. Hacha across tumhi source of EMF lavda, source of EMF tumhi dry cell ghiu shakta, electrolytic cell ghiu shakta. What are sources of EMF and what is their use? Source of EMF generates electric field along the length of a conductor, makes one of the terminals of out of two comparatively at higher potential with respect to the other terminal. जेव्हा तुम्ही सोर्स लावत नाही तेव्हा इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऍट एंड बी इज सेम ऍज इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऍट एंड ए, बरोबर ना? मग जेव्हा तुम्ही सोर्स अप्लाय करता लावता तेव्हा काय होतं, पोटेन्शियल इलेक्ट्रिक ऍट वन एंड बिकम्स ग्रेटर दॅन पोटेन्शियल ऍट द अदर एंड. यू गेट पोटेन्शियल डिफरन्स अँड व्हेन पोटेन्शियल डिफरन्स इज क्रिएटेड forcefully these electrons move from, सांगा कसे तील इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहेत ना, म्हणजे लोअर पोटेन्शियल पासून कुठे जातील ते हायर कडे जातील. सो इलेक्ट्रॉनिक करंट इज फ्रॉम लोअर पोटेन्शियल टू हायर पोटेन्शियल, बट प्रॅक्टिकली वी कन्सिडर ऑलवेज कन्व्हेन्शनल करंट. तुम्ही म्हणता का कधी की निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे करंट ड्राईव्ह होतोय, आपण कन्व्हेन्शनल करंट घेतो कसा घेतो, फ्रॉम पॉझिटिव्ह ऑफ द सोर्स टू निगेटिव्ह ऑफ द सोर्स, दॅट इज कन्व्हेन्शनल डायरेक्शन. ऍक्च्युअल करंट इज इलेक्ट्रॉनिक करंट अँड दीज इलेक्ट्रॉन्स ऑलवेज मूव इन अपोजिट डायरेक्शन ऑफ अप्लाइड इलेक्ट्रिक फील्ड. इलेक्ट्रॉनिक करंट अपोजिट टू अप्लाइड इलेक्ट्रिक फील्ड आहे आणि कन्व्हेन्शनल करंट इन द डायरेक्शन ऑफ काय असतं, इलेक्ट्रिक फील्ड. इलेक्ट्रिक फील्ड क्रिएट्स पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द लेंथ ऑफ अ कंडक्टर अँड ऑटोमॅटिकली अंडर दॅट इलेक्ट्रिक फील्ड इच इलेक्ट्रॉन एक्सपिरियन्सेस फोर्स, दॅट फोर्स गिव्स इट ड्रिफ्ट वेलॉसिटी अँड सच इलेक्ट्रॉन्स आर देन ड्रिफ्टेड फ्रॉम लोअर पोटेन्शियल टू हायर पोटेन्शियल. म्हणजे तुम्हाला एका सिमिलर चार्जची एका पर्टिक्युलर डायरेक्शन मध्ये काय होते, मोशन मिळते. सो मोशन ऑफ
similar charges in one particular direction gives you electric current. Only remember, actual current is electronic current, which is opposite to direction of electric field, but conventionally we never observe flow from lower potential to upper potential. आपल्याला खाली टँक आहे पाण्याचा सोसायटीचा, टँक मधून मला पाणी कुठे चढवायला लागतं? वरती जायला लागतं ना, बिल्डिंगच्या वरती एक टँक बसवलेला असतो ना, मध्ये आपोआप जातं का? आपल्याला पंप लावायला लागतो, पंप लावायला लागतो आणि मग ते वरून प्रत्येक ब्लॉक मध्ये जातं ना, म्हणजे हायर पोटेन्शियल कडून कुठे पाणी येतं? दिस कन्सेप्ट इथे आहे. जर तुम्हाला फ्लो हवा असेल तर तुमच्या दोन पॉइंट्स मध्ये पोटेन्शियल डिफरन्स पाहिजे. इथे आपण इलेक्ट्रिक पोटेन्शियल घेतोय, तिथे आपण ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल घेत होतो ना. फ्लो इज ऑब्झर्व फ्रॉम हायर टू लोअर, सो इफ यू वॉन्ट फ्लो देन यू शुड मेंटेन पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द मीडियम. मीडियम टर्मिनल्स आहेत ना, त्याच्यामध्ये पीडी तुम्हाला अप्लाय करायला लागतो. हे काम सोर्स ऑफ ईएमएफ करत असतो. इज दॅट क्लिअर? सो व्हॉट आर सोर्सेस ऑफ ईएमएफ? किती प्रकारचे सोर्सेस तुम्हाला माहिती आहेत? मला तर दोन तर नक्की माहिती आहेत, प्रायमरी सेल्स आणि दुसरे काय म्हणता तुम्ही, सेकंडरी सेल्स. दोन प्रकारचे ईएमएफ सोर्सेस आहेत ना. मग समजा तुम्हाला एक्सपेक्टेड आहे ह्या दोघांमध्ये 10 व्होल्ट जनरेट होईल आणि माझ्याकडे 5 सोर्सेस आहेत पण प्रत्येकाच्या ईएमएफ ची व्हॅल्यू 2 व्होल्ट आहे. माझ्याकडे 10 व्होल्टचा एकच सप्लाय नाही, माझ्याकडे 3-4 सोर्सेस आहेत आणि मला 3-4 सोर्सेसची कॉम्बिनेशन करायची. दे कॅन बी कनेक्टेड इन सिरीज, दे कॅन बी कनेक्टेड इन पॅरेलल, सो दॅट आय विल हॅव डिझायर्ड व्हॅल्यू ऑफ व्होल्टेज विच आय रिक्वायर फॉर माय ओन सर्किट. मग सेल्सचे प्रकार शोधायचे. मग सेल्स समजा माझ्याकडे 10 व्होल्टचा नाही आहे, 3-3 व्होल्टचे माझ्याकडे 4 सोर्सेस आहेत, मग त्या सगळ्यांची रचना अशी करायची, अरेंजमेंट, कि मला इफेक्टिव्ह व्हॅल्यू किती मिळाली पाहिजे? 10 मिळाली पाहिजे. सो दॅट पार्ट इज इन्क्लुडेड इन दिस चॅप्टर. मग सुपर कंडक्टर्स म्हणजे काय? कंडक्टर मधून फ्लो होत असेल तर काय काय फायदे असतात, काय तोटे असतात, किती प्रकारचे सेल्स आहेत, त्याची कशी कशी कॉम्बिनेशन वापरून तुम्ही मॉडिफिकेशन करू शकता, दिस इज स्टडीड इन चॅप्टर नंबर 11. इज दॅट क्लिअर? हा 11 नंबरचा चॅप्टर तुम्हाला टर्मिनल एक्झाम मध्ये आहे. तुमची एक्झाम 17 तारखेला सुरू होते ना, 17th of January युअर टर्मिनल एक्झाम बिगिन्स. मी जे शिकवते अप्लाइड फिजिक्स, त्यातले 3 चॅप्टर, पहिले 2 ऑप्टिक्स इलेक्ट्रोस्टॅटिक्स आणि हा चॅप्टर, हे 3 चॅप्टर मी जे अप्लाइड फिजिक्स शिकवते त्यातले तुम्हाला सिलेबसमध्ये आहे. सो विल प्रोसीड फर्दर टुमॉरो विथ द सेम टॉपिक, हाऊ करंट ड्राईव्स वेन सोर्स ऑफ ईएमएफ इज अप्लाइड अक्रॉस द एंड ऑफ वुड कंडक्टर. इज दॅट क्लिअर? ओके, थँक्यू.